नाही ते नाही जरा ऐकलं की वातावरण प्रसन्न होऊन जाते, मूडच बदलून जातं ना ते लग्नाला हा लग्नाला. मग मला ते लग्नाला म्हटलं सगळी आपली टीमच बोलूया ना बाहेर. हा मला स्वतःला परफॉर्म करावं लागेल. नाही तिथे आपण सगळे रिदम सगळं एका साईड लावून टाकूया काय. एकदा चेक कर. हा ऐकू येतं बरोबर काय. खाली खाली काय काय त्यांच्या तिथे वरती म्हटलं ते बॉक्स ती हार्ड डिस्क. एकदा टेक घे. नाही फक्त वाजव काहीतरी साऊंड ऐकून घे. Ah